पाथर्ड येथील भूमी अभिलेखन कार्यालयामध्ये कामांसाठी आलेल्या नागरिकांची अडवणूक केली जाते, याचा जाब विचारण्यासाठी शिवसेनेचे जिल्हा परिषदेतील गटनेते आणि उपजिल्हा प्रमुख अनिल कराळे यांनी शनिवारी 2 तास ठिय्या आंदोलन केलं. पाथर्ड येथील मिरी येथील शेतकरी बापूराव यादव गवळी हे 2 महिन्यांपासून येथील भूमी अभिलेखन कार्यालयामध्ये येत आहेत, पण त्यांना उतारे मिळत नाहीयेत. त्यांनी अनिल कराळे यांना अडचण सांगितली. कराळे स्वतः शनिवारी कार्यालयामध्ये गेले. तिथे कोणीही जबाबदार अधिकारी उपस्थित नव्हता, केवळ 5 कर्मचारी होते. आम्हाला काहीही सांगता येणार नाही साहेब, नाही आहेत एवढीच उत्तरे दिली जात आहेत. त्यामुळे चिडलेल्या अनिल कराळे यांनी जगन्नाथ लोंढे, माणिकराव लोंढे, सुरेश बर्फे, गौतम कराळे यांच्यासह कार्यालयामध्ये ठिय्या मांडला. पाथर्डीचा कार्यभार जामखेडचे भूमी अभिलेख कार्यालयाचे प्रमुख AS भातुरगे यांच्याकडे तात्पुरता आहे. त्यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले, मला जामखेडचं खूप काम आहे, तरीही मी किमान 2 दिवस पाथर्डला येऊ शकतो. भूमी अभिलेख कार्यालयामध्ये नागरिकांची अडवणूक केली जाते. अधिकारी गैरहजर राहत आहेत, त्यामुळे गैरहजर कर्मचाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे. नागरिकांना सुविधा मिळाल्या पाहिजेत. आज मी आंदोलन केलंय, यानंतर शिवसेना स्टाईलनं आंदोलन करून अधिकाऱ्यांना जाब विचारू, असं अनिल कराळे यांनी सांगितलंय. भूमी अभिलेख कार्यालयामध्ये गोरगरीब शेतकऱ्याची ऑनलाईन झाल्याच्या नावाखाली या ठिकाणच्या कार्यालयातले कर्मचारी लायलूट करीत आहेत. 4-4, 8-8 दिवस येडे घालून, 2-2, 2.5 महिने येडे घालून सुद्धा शेतकऱ्याला या कार्यालयामार्फत न्याय मिळत नाही. आणि म्हणून मिरीच्या शेतकऱ्यांनी तक्रार केल्याच्या नंतर मी स्वतः या कार्यालयात आलो. 17 पैकी तब्बल 13 अधिकारी कर्मचारी या ठिकाणचे गैरहजर आहेत. रजिस्टरला सह्या करून गेलेत आणि म्हणून वरिष्ठ कार्यालयाच्या अधिकाऱ्याशी संपर्क केला असता त्यांनी सांगितलं का तत्काळ जे अधिकारी गैरहजर आहेत या अधिकाऱ्याविरुद्ध शोकास नोटीस काढून कार्यवाही केली जाईल. आणि जर त्या अधिकाऱ्याविरुद्ध कार्यवाही जर या अधिकाऱ्याने केली नाही तर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय प्राध्यापक गाडे सरांच्या नेतृत्वाखाली जिल्हा अधीक्षकाच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन केलं जाईल. तुमची आता प्रमुख काय मागणी राहणार आहे? आता आमची प्रमुख मागणी एकच आहे का, शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची ऑनलाईन अर्ज केल्याच्या नंतर ऑनलाईन अर्जाची भूमिका तत्काळ सेवा मिळण्याची आहे. आणि ऑनलाईन अर्ज केल्याच्या नंतर शेतकऱ्याला तत्काळ सेवा मिळाली पाहिजे, ही एक प्रमुख भूमिका. आणि आज गैरहजर राहिलेल्या अधिकाऱ्याविरुद्ध प्रशासकीय कार्यवाही झाली पाहिजे. का सह्या करून जाणं ही अतिशय मोठी बाब आहे आणि याची गोष्ट निश्चितपणे प्रांत निवासी जिल्हाधिकारी आणि अधीक्षक यांच्याशी चर्चा केली असून सुद्धा निवेदनावरून त्यांनी सांगितलं की संपूर्ण कर्मचाऱ्याविरुद्ध योग्य ती कार्यवाही केली जाईल. नगर येथील निवासी जिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांच्याशी कराळ यांनी संपर्क साधून येथील अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. राजेंद्र पाटील यांनी चौकशी करून कारवाई करण्याचं आश्वासन कराळ यांना दिलंय. मुकुंद लोहिया, C24 तास, पाथर्डी.